अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। की मला जर समजा आतली परवानगी रेल्वेने दिली तर जसं आम्ही बाह्यरूप सगळं बदललं तसंच 1 वर्षाच्या आत पूर्ण या रेल्वे स्टेशनचा रुपडा बदलून टाकू अशा प्रकारचं आश्वासन केलं। मी या माध्यमातून राणे साहेबांना एक विनंती करेन की कोविडमध्ये बऱ्याच गाड्या साहेब लांब पल्ल्याच्या बंद झाल्या या स्टेशनवरच्या, गरीब रस्ते अनेक, आणि या निमित्ताने आता रेल्वेचे डायरेक्टर आहेत, रेल्वेचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत। माझी या माध्यमातून विनंती आहे की इकडे या 2-3 गाड्या गेल्यानंतर इथली कुठली गाडी थांबत नाही, आमचे रिक्षावाले इथे थांबलेले असतात आणि म्हणून या स्टेशनचा पेडणेपासून वेंगुर्ला सावंतवाडी या सगळ्या परिसराला इतका चांगला उपयोग या ठिकाणी होतो। आणि मग माझी या माध्यमातून विनंती आहे आदरणीय राणे साहेबांना, चव्हाण साहेबांना की ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या पूर्वी या ठिकाणी सुरू होत्या कोविडमध्ये त्या पुन्हा एकदा सुरू कराव्यात की आमच्या आम जनतेच्या वतीने या ठिकाणी त्याला विनंती करतो। त्याचप्रमाणे रेल्वेचे अनेक विषय आहेत साहेब, आपण या ठिकाणी आणि चव्हाण साहेबांनी लक्ष घालावा आणि या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन इथल्या रेल्वेच्या अंतर्गत जे काही विषय आहेत की जे लोक आता आपल्याला इतकं चांगलं काम केल्यानंतर सुद्धा वेगळ्या पद्धतीने इथं येण्याचा प्रयत्न केला, यांना एक अशा प्रकारचं दाखवून द्या की आपलं कामाचा यापूर्वीचा राणे साहेबांचा पूर्णपणे या ठिकाणी काम जे केलेलं आहे तसंच चव्हाण साहेबांनी या ठिकाणी काम केलं। दोघांनी जर मनात आणलं तर आपण या जिल्ह्यामध्ये काय करू शकतो, कोकणामध्ये हे स्वरूप आपण या ठिकाणी दाखवलं। पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की या 2 मागण्या आहेत त्या प्रामुख्याने आपण जे दिल्लीला जा त्या पालकमंत्र्यांना आपण या ठिकाणी बोलून या आणि चांगल्या पद्धतीने इथल्या दोन्ही मागण्या आपण पूर्ण मार्गाला लावा अशा प्रकारची विनंती करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।